आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून बॉलिवूड स्टार आमिर खान आणि किरण राव प्रथमच पिंपरी चिंचवडमध्ये. आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून एल्प्रो मॉल चिंचवड येथे लापता लेडीज चित्रपटाच्या प्रमोशनसाठी बॉलिवूड अभिनेता आमिर खान, किरण राव यांच्याबरोबर लापता लेडीज मूव्हीची संपूर्ण टीम उपस्थित होती. अभिनेता आमिर खान, किरण राव यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी यांच्या हस्ते अभिनेता आमिर खान व आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या हस्ते किरण राव यांचा सत्कार करण्यात आला. तसेच छाया कदम, प्रतिभा रंता, नितांशी गोयल, स्पर्श श्रीवास्तव या सर्व उपस्थित कलाकारांचे शाल व बुके देऊन स्वागत करण्यात आले. मीट अँड ग्रीट विथ सेलिब्रिटीज या कार्यक्रमासाठी आपला आवाज आपली सखीच्या सर्व सभासद सखी उपस्थित होत्या. यामध्ये अनेक सखींनी चित्रपटाच्या थीमनुसार घुंगट वेशभूषा केली होती. उपस्थित सखींनी टाळ्यांच्या कडकडाटात व गुलाबाच्या पाकळ्यांची उधळण करत अभिनेता आमिर खान, किरण राव व संपूर्ण टीमचे स्वागत केले. कार्यक्रमामध्ये आमिर खान आणि किरण राव यांनी उपस्थित सर्व सखींसमवेत संवाद साधला. या कार्यक्रमासाठी व्हेन्यू पार्टनर एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉल हे होते. या कार्यक्रमात उपस्थित सर्वांनी केलेली धमाल मस्ती पाहुयात. नमस्कार. आप सभी को लापता लेडीज की टीम से बहुत बहुत प्यार, बहुत बहुत शुक्रिया. आज आप यहाँ लोग आए और हमने एक फिल्म बनाई है जिसका नाम है लापता लेडीज. ये फिल्म हमारे दिल के बहुत करीब है और एक बहुत ही कमाल की कहानी है जो किरण जी ने डायरेक्ट की है और हमें बड़ी खुशी होगी कि आप लोग ये फिल्म देखें और हमें उम्मीद है कि आप लोग को ये फिल्म पसंद आएगी. लेडीज कभी लापता हो भी नहीं सकती, वो घूम के घर ही आ जाती है और हफ्ते से कहेगा तो घूम के घर ही आ जाएगी. नहीं, बिल्कुल सही कहा आपने. और इस फिल्म में भी लापता लेडीज जो है वो घूम के आ ही जाती है. बहुत सारी लेडीज है यहाँ पे, लेकिन मुझे कोई लापता नहीं लग रही है. नक्कीच सगळ्यांना हा मूवी आवडणार आहे. पण आता मूवी बद्दल झालं थोडंसं. आता आपला आवाज आपल्या सखी बद्दल, तो ये अपना आवाज अपनी सखी की जो लेडीज है उनके बारे में आपको क्या लगता है? वेल, मुझे बड़ी खुशी है कि आपने ये मेंबरशिप शुरू की है. ये ऐसा क्लब जैसे शुरू किया है जहाँ पे लेडीज़ एक साथ मिलकर अलग अलग एक्टिविटीज़ करती हैं. बड़ी खुशी की बात है और हमें उम्मीद है कि आप लोग हमारी फिल्म भी देखेंगे और आपको पसंद आएगी. थैंक यू सो मच. नमस्कार.